निसर्ग सौंदर्याचा अनमोल ठेवा असलेले पांडवकालीन पर्यटन स्थळे यामुळे विशेष महत्त्व असलेले ऐनारी गाव. या ठिकाणी श्रीदेव गांगेश्वर विश्वस्त व्यवस्था ऐनारी यांच्या सौजन्याने ऐनारी होळीचा मांड येथे श्रीदेव केदारलिंग ग्रुप पालखी नृत्य पथक भडकंबा यांच्या वतीने बासरीच्या तालावर ढोल ताशांच्या गजरात परात पेला खिळे या साधनांवर भव्य पालखी नृत्य सोहळा मोठा उत्साहात शेकडो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला.